नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला शिमला मिरचीची चटणी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा 2 मोठ्या आकाराच्या शिमला मिरची मी अशा उभ्या पातळ कापून घेतलेल्या आहेत। त्याचं बी वगैरे सगळं काढलेलं आहे। एवढ्या पातळ कापून घ्यायच्या। जर तुम्ही जास्त घेतल्या तरी पण चालेल, पण मी मोठे आहेत म्हणजे 200 ग्रॅम होत्या। तवा गरम करत ठेवलाय। हा तवा लोखंडाचा आहे आणि ह्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकूया आपण आणि तेल चांगलं कडक गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे। त्याच्यामध्ये बघा छोटा अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता आणि 1 मोठ्या आकाराचा कांदा एकदम बारीक कापून घेतलेला आहे। हा कांदा एकदम चांगला भाजून घ्यायचा। कांदा बघा असा भाजून घेतलेला आहे। आता ह्याच्यामध्ये 1 गड्डी लसूण आणि 4 मिरच्या मी कुटून घेतलेल्या आहेत, म्हणजे 10 ते 12 पाकळ्या लसणाच्या आहेत आणि 4 हिरव्या मिरच्या कुटून घेतलेल्या। तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त केलं तरी चालेल। आता हे पण आपण मिनिटभर परतून घेऊया। मिनिटभर बघा परतून घेतलेलं आहे। तर जरा ह्याच्यामध्ये काय होतं, मिरची लसूण चांगला भाजला जातो। आता ह्याच्यामध्ये 1 मोठ्या आकाराचं टमाटर बारीक कापून घेतलेलं आहे। बारीक कापायचं, मी ती चॉपरमध्ये बारीक केलेलं आहे। आता हे पण आपण थोड्या वेळ परतून घेऊया। मिनिटभर परतून घेतलेलं आहे। ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ हलवून घेऊया। जरा परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये ही आपण जी शिमला मिरची बघा अशी पातळ कापलेली आहे। आता हे सगळं आपण एक जागी मिक्स करून घ्यायचं। व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट बघा 2 चमचे टाकायचं। भाजून मोठं मोठं कुटलेलं आहे। एकदम खरपूस भाजायचं, कलर चेंज होस्तोवर फक्त करपून देऊ नका। कोथिंबीर ह्याच्यामध्ये टाकूया आपण, हलवून घेऊया। कोथिंबीर टाकल्यानंतर मिक्स करून घेतलेलं आहे। आता ही सगळी चटणी जी आपण बनवली होती एकत्र करून घ्यायची आणि ह्याच्यावर झाकण करायचं आणि एक 5 ते 7 मिनटं बारीक गॅसवर झाकून ठेवायचं। 7 मिनटं झालेली आहे ती झाकून ठेवलं होतं बघा। मी एकदा पण हलवलं नाही आणि एकदम बारीक गॅसवर ठेवलं होतं। तर बघा अशा पद्धतीनं होती। तर तुम्ही अधूनमधून एकदा चेक करा। माझा हातावालाही जाड असल्यामुळे 7 ते 8 मिनटामध्ये ही चटणी होऊन जाते बघा आणि 1 नंबर होती चवीला। तुम्ही वरण भातावर तोंडी लावू शकता, भाकरीवर खाऊ शकता, चपातीवर बी खाऊ शकता। ही तुम्ही टिफिनला पण नेऊ शकता। झटपट होती, जास्त वेळ लागत नाही आणि कमी साहित्यात होते घरच्या घरी। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।